नमस्कार, मी रुशाली यादव सारंग महाफास्ट घडामोडींचा आढावा घेणार आहोत. मात्र त्याआधी एक महत्वाची बातमी. शरद पवारांच्या पुण्यामधल्या मोदी बागेमध्ये भेटी गाठी आता वाढलेल्या आहेत. शहाजी बापूंचे पुतळे संग्रामसिंह पाटलांनी शरद पवारांची भेट घेतलेली आहे. संग्रामसिंह पाटील शरद पवार गटामध्ये प्रवेश करण्याची शक्यता वर्तवली जाते. काँग्रेसचे पुण्याचे उमेदवार रवींद्र धंगेकर यांनी सुद्धा पवारांची भेट घेतलेली आहे. कराळे गुरुजींनी सुद्धा शरद पवारांची भेट घेतली आहे. कराळे गुरुजी वर्ध्यातून लोकसभा लढण्यास इच्छुक आहेत. शरद पवारांचा आज पुण्याचा दौरा आणि भेटी गाठी त्यांच्याकडून घेतल्या जात आहेत आणि संग्रामसिंह पाटलांनी पवारांची भेट घेतली आहे. रवींद्र धंगेकर जे काँग्रेसचे पुण्याचे उमेदवार आहेत त्यांनी सुद्धा शरद पवार यांची भेट घेतलेली आहे आणि कराळे गुरुजी यांनी सुद्धा पवारांची भेट घेतलेली आहे. कराळे गुरुजी वर्ध्यामधून निवडणूक लढण्यास इच्छुक आहेत. आज आदरणीय शरद पवार साहेबांची आज आम्ही बैठक घेतली, त्यांचे आशीर्वाद घेतले, त्यांच्याकडून सल्ला घेतला. आज आम्ही मोहनदादा असतील, आमचे प्रशांतदादा असतील, सर्व पक्षाचे पदाधिकारी या ठिकाणी त्यांना भेटलो. त्यांनी साधक बाधक चर्चा झाली आणि नियोजन कसं करावं हे प्रशांतदादाशी मोहनदादांशी बोललेत. ते नियोजन भेट सभा कशा घेतल्या पाहिजे, निवडणुकीचं कशा पद्धतीने आपण समाजापुढे गेलं पाहिजे, नागरिकांपुढे गेलं पाहिजे हे त्यांनी मार्गदर्शन केलं. बारामतीचे साहेबांसोबतची सातवी भेट आहे बहुतेक माझी आणि आजच्या भेटीत साहेबांना मी म्हटलं की म्हणजे आम्ही मतदारसंघात तयारीला लागायचं कसं करायचं, तर साहेब म्हणे तुम्ही तुमचं काम चालू ठेवा, ठीक आहे, तुम्ही शर्यतीत आहे आणि 26 किंवा 27 तारखेला फायनल डिसिजन पक्षातर्फे देण्यात येईल. माझा फायदा हा पक्षासाठी कसा होऊ शकतो, कारण मी ऑलरेडी गावागावात पोहोचलो आहे. तुम्ही कोणताही उमेदवार दिला तर त्या उमेदवाराला तरी स्वतःची ओळख सांगा लागते आणि मतदारसंघातून ज्या लोकांची फीडबॅक येऊन राहिली तर साहेबांनी एक म्हणजे आम्हाला सांगितलं का तुम्हाला तयारी करायची आहे तर या या पद्धतीनं तयारी करावी लागेल. तर त्याच्यामुळे साहेबांबाबत सविस्तर चर्चा झाली लोकसभेबाबत.